गावठी अंड्याचा रस्सा, झणझणीत रस्सा बनवलात तर भात जास्तच खाल. चला तर लगेच सुरू करूया गावठी अंड्याचा रस्सा. आणि इथे मी वापरत आहे ताजी गावठी अंडी, त्यामुळे चव खूपच मस्त येईल. आता कढई गरम करत ठेवलेली आहे. पईभर तेल घातलेलं आहे. कढीपत्ता घाला. कढीपत्ता घातल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून तेलामध्ये चांगले परतून घ्या. आता तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप घाला. 2 पई घाला आणि मी छानपैकी परतून घेत आहे वाटप. बेसिक मसाले घाला. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकतात. मालवणी मसाला, लाल तिखट, हळद हे वाटपामध्ये चांगलं एकजीव करा. चवीनुसार मीठ घालून, पाणी घालून हलकीशी उकळ द्या या रस्स्याला. आता आपल्याला ही गावठी अंडी फोडून घालायची आहेत किंवा तुम्ही उकडून घातलात तरीही काही हरकत नाही. अंडी उकडल्यानंतर बारीक असे सुरीने चिरा द्या, त्यामुळे मसाला चांगला अंड्यामध्ये मुरेल. आता मी साईडला मी अंडी फोडून घातलेली आहेत 3 अंडी. पुन्हा मी स्लो गॅसवर ही अंडी चांगली शिजवून घेणार आहे. आता अंडी चांगली शिजलेले आहेत आणि अंडी वर आलेले आहे रस्स्याच्या वर, तुम्ही बघू शकता. वा वा, तोंडाला पाणी सुटतं आहे हे अंड्याचा रस्सा बघून. आणि मेन म्हणजे आपण गावठी अंड्याचा रस्सा बनवत आहोत किंवा तुम्ही थपथपीत अशी अंड्याची भाजी बनवलात गावठी अंड्याची, भाकरीसोबत अप्रतिम मस्तच लागते. तर नक्की ट्राय करा गावठी अंड्याचा रस्सा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता मी सुरीने हे अंडं शिजलेलं आहे की नाही मी चेक करते. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलेलं आहे आणि अंडं छानपैकी शिजलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घाला आणि जर तुम्हाला थपथपीत करायचं असेल तर वाटपाचं प्रमाण कमी करा आणि भाकरीसोबत इतकं छान लागतं ना, मस्तच. आता तयार झालेलं अंड्याचा रस्सा आता गरमागरम भात बरोबर मी खाणार आहे. किंवा तुम्ही बासमती तांदूळ वापरा, साधा वापरा किंवा चपाती किंवा भाकरी मस्तच लागते. तर गरमागरम भात, गरमागरम असा हा बासमती तांदळाचा भात आहे आणि मी अंड्याचा रस्सा, मस्तच दिसत आहे हा गावठी अंड्याचा रस्सा. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, त्यामुळे त्यांना मदत होईल. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ब्लेस यू. थँक्यू ऑल. आणि असेच प्रेम माझ्यावर राहू दे. तुम्ही उकडीच्या मोदकाच्या रेसिपीला इतकं भरभरून मला प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल. लव यू ऑल. बाय.